एमएससी न्यूज. नमस्कार, मी सागर खंदारे. सर नमस्कार. नमस्कार सर. तुम्ही कोणत्या गावामध्ये काम करता आणि कशा प्रकारे करता? मी ग्रामपंचायत आंबोलीमध्ये काम करतो आणि सर्व बेसलाईनवर जाऊन काम करतो. ठीक आहे सर. तर तुम्ही काम करत असताना सर, गावामध्ये काम करत असताना ते लोकांचे कशा प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवता आणि तुमच्या पद्धतीने काय काम करता? लोकांची जशी जे डिमांड आहे त्या पद्धतीने सोडतो. काही ठिकाणी गटरीची अडचण असेल, रस्त्याची अडचण असेल, काही जणांना घरकुल लागतील, काही जणांना शौचालय लागतील. ज्या लोकांच्या जशा अडचणी आहेत त्याप्रमाणे आपण ज्याच्या त्याच्या वैयक्तिकप्रमाणे आपण अडचणी सोडतो. ठीक आहे सर. तर गावाची लोकसंख्या किती आहे तुमच्या? 3500. गावाचं मतदान टोटल काय सर? 2200. 2200 मतदान आहे का सर? आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपण किती लोकं काम करत आहात? आमच्या ग्रामपंचायतमध्ये एक क्लार्क, एक डाटा ऑपरेटर आहे आणि 200 आहे. ठीक आहे सर. ज्या वेळेस तुम्ही गावामध्ये काम करत असाल तर सर्वसामान्य येते तुमच्या घर कुठल्याही गोष्टीसाठी बाबा एक ग्रामसेवकांना त्याने ग्रामचा विकास करत असताना तुम्ही त्यांच्याशी कसं वागता आणि कशाप्रकारे काम करता? कुठलाही नागरिकांना त्या सौजन्याने मागणे आणि जे त्यांना जे पाहिजे दाखले, उतारे, घरकुल किंवा शौचालय त्यांना त्या पद्धतीने देईल. ठीक आहे. तर आपल्या गावामधील लाईटची जी सुविधा आहे ती कशाप्रकारे आहे आणि किती त्रास असतो? लाईटची सुविधा एकदम चांगली आहे. आपण 4-5 हायमस्ट बसवलेल्या आहेत. अजून प्रस्तावित 3-4 आहेत आणि लाईट दिवसा नसली तरी रात्री खुलं असते आणि लाईटचं शेड्यूल जे आहे त्याप्रमाणे लाईटचं काम चालतं. ठीक आहे सर. तर तुमचं जे गाव आहे ते 100% हागणदारी मुक्त आहे का? 100% म्हणता येणार नाही. 5-10% लोक राहिलेले आहे. मग 80% आहे का तुमचं? 90% आहे. 90% तुमचं गाव हागणदारी मुक्त आहे. तर येत्या विकासामध्ये तुम्ही कशाप्रकारे तुमचं गाव 100% आगंदारी मुक्त करू शकाल? आता राहिलेलं आपण जवळजवळ 50 लोकांची यादी परत वाढीव बेसलाईन पाठवलेली आहे आणि जे लोक राहिलेले आहेत त्यांना आपण सार्वजनिक शौचालयसुद्धा देऊन त्यांचं ते काम पूर्ण करून घेतो. ठीक आहे सर. तर ज्या वेळेस तुम्ही तुमच्या गावामध्ये आलो, बघितलं मी गावाचा आहे विकास, तर तुम्ही काम करत असताना गावामध्ये काय अडचणी येतात ते कशाप्रकारे तुम्ही सोडवता? सामंजस्य पद्धतीने सोडवतो. लोकांशी संपर्क साधून, त्यांच्याशी संवाद साधून प्रश्न सोडवतो. आता विकास, गावाचा विकास कशाप्रकारे झाला आतापर्यंत? गावामध्ये कोणकोणत्या योजनेचा अंतर्गत तुम्ही विकास केला आणि यापुढे कशाप्रकारे योजना आणला आणि कशाप्रकारे गावाचा विकास करा? मुख्यतः दलित वस्तीमध्ये जे आहे, दलित वस्तीमध्ये आतापर्यंत जेवढा बॅकलॉग होता तेवढं सर्व पूर्ण केलेलं आहे. दलित वस्तीमध्ये काँक्रीट रस्ते आणि हायमस्ट आहे किंवा 14 युक्तावर्गाचा जेवढा निधी आला गेला वर्ष या निधी आत्तापर्यंत सर्व संपत आलेला आहे. म्हणजे जेवढा विकास निधी येतो तो तो त्या त्या वेळेप्रमाणे खर्च करतो. आता मुख्यमंत्री पेयजल योजनेतून काम चालू आहे. 65 लाख जिल्हा परिषद स्तरावरून आहे पण आपण त्यासाठी प्रयत्न करून आता ती योजना चालू केलेली आहे. तीर्थक्षेत्रांना आपण क वर्गातून ब वर्गात आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. ते आता या महिन्याभरात ब वर्गात झाल्यानंतर ते मोठ्या प्रमाणात कामं सुरू होतील आणि पुन्हा जनसुद्धा तीर्थक्षेत्रामध्ये सुद्धा कामं मंजूर झालेले आहेत. ते सुद्धा आपण कामं पूर्ण केलेले आहेत. चालू वर्षसुद्धा कामं प्रस्तावित आहेत. ते आता कामं सुरू होतील. ठीक आहे सर. तेसुद्धा कामं मंजूर झालेले आहेत. ते सुद्धा आपण कामं पूर्ण केलेले आहेत. चालू वर्षसुद्धा कामं प्रस्तावित आहेत. ते आता कामं सुरू होतील. ठीक आहे सर. तर तुम्ही ज्या गावाची माहिती दिली मला, ठीक आहे, आभारी आहे मी तुमचा. पण गावामध्ये तुम्ही कशाप्रकारे काम करत असताना किती टायमिंगमध्ये येता आणि कशाप्रकारे काम करता? सकाळी 9:30 ग्रामपंचायतमध्ये येतो. येताना पहिल्यांदा गावातलं काय असेल ते खालचं गावातलं काम ओळखून मग ऑफिसमध्ये येतो आणि 4-5 पर्यंत गावामध्ये असतो. ठीक आहे सर. तुम्ही माहिती दिली.